बेचैन होतं नाही का? प्रेमात पडलं की मन थोडं बेचैन होतं. हृदयाचे जे ठोके असतात ते काय होतं, आपल्याकडे स्पीड वाढलेलं दिसतं नाही का? आणि ते पुढच्याला पण कळतं. आणि हे हृदयाचे जेव्हा ठोके वाढतात तेव्हा भावनांचा सुद्धा हलकासा कंप होतो. भावना सुद्धा आपल्या कंप पावतात आणि ती आतुरता, ती ओढ या पुढच्या गीतातून ऐकूयात. निगम सर घेऊन येत आहेत दिल बेकरार साथा. सर माझंच नाव प्रिया आहे, त्यामध्ये माझ्या डोळ्यांचं प्रिया प्रिया करत होते आणि छान सुरुवात अशी सुंदर अशी झालेली आहे. मला असं वाटत होतं की आमचे सर पुढे बसले ते प्रिया करताय. खूप छान असं गीत आपण ऐकलं. यानंतर प्रत्येकाच्या प्रेमाची प्रेमकथा, प्रेम जरी एकसारखं आपण म्हणतो की प्रेम प्रेम असतं, पण प्रत्येकाची जी प्रेमकथा आहे ती काय आहे, आयुष्यभर लक्षात राहणारं नातं म्हणजे प्रेम. आयुष्यभर लक्षात राहणारं नातं म्हणजे प्रेम. विसरणं अशक्य असलेले साथ म्हणजे प्रेम. आठवणींच्या गाठी बांधणारं नातं म्हणजे प्रेम. विश्वास आणि वचन यांचा संगम म्हणजे प्रेम. आणि या प्रेमामध्ये एकमेकांना वचन दिली जातात, साथ देणार म्हणून आयुष्यभर बोललं जातं. आणि नंतर एकमेकांपासून दूर जरी गेलो तरी त्या आठवणी मात्र विसरता येत नाही आणि एकमेकांना म्हटलं जातं महिना बोलूया. तर घेऊन येते सुंदर असं गीत, प्रेमगीत, अश्विनी मॅडम आणि सतीश पाटील सर. यानंतरचं सुंदर असं गीत, आयुष्यभर लक्षात राहणारं नातं म्हणजे प्रेम. आयुष्यभर लक्षात राहणारं नातं म्हणजे प्रेम. विसरणं अशक्य असलेले साथ म्हणजे प्रेम. आठवणींच्या गाठी बांधणारं नातं म्हणजे प्रेम. विश्वास आणि वचन यांचा संगम म्हणजे प्रेम. आणि या प्रेमामध्ये एकमेकांना वचनं दिली जातात, साथ देणार म्हणून आयुष्यभर बोललं जातं. आणि नंतर एकमेकांपासून दूर जरी गेलो तरी त्या आठवणी मात्र विसरता येत नाही आणि एकमेकांना म्हणलं जातं महिना बोलूंगा. तर घेऊन येते सुंदर असं गीत, प्रेमगीत, अश्विनी मॅडम आणि सतीश पाटील सर सादर करत आहे छान प्रेमगीत. आणि छान ही आजची संध्याकाळ प्रेममय होऊन जात असताना या प्रवासात आपण प्रवासी छान त्या प्रवासाबरोबर आहोत. पण मला एक कमतरता वाटते, सातारकर टाळ्या नाही देतो. आता कसं, धन्यवाद. यानंतरचं सुंदर असं मराठी गीत बघा. माय मराठी बोली आपली किती हिंदी गाणी ऐकली तरी कुठं तरी असं मनात सरतं की नाही अजून मराठी गीत कधी येते, कारण मी तर लिहिले सरांनी मराठी व हिंदी गीतांचा सदाबहार नजराना. बरोबर.